Okay, good evening to everyone. I am Professor K.V. Kushare, lecturer in Mechanical Department. Last lecture, we start the our unit number 4, different types of belts, chain and gear drive. Okay, last lecture, we discussed the what is mean by belt. Okay. What is mean by belt, its concept and its related difference between the flat belt, V-belt, different types of belt like your timing belt, different types of pulley, then selection criteria for belt drive, types of belt drive like your open belt, cross belt and compound belt drive. Okay, and also we taken the related example for belt drive. Then we discuss on what is the angle of lap, angle of contact and angle of embarrassment. Okay. There are given angle of lap are there are two types. First one is open belt drive, cross belt drive, pulley. Okay, they are given a different two formulas. Also, we discuss on it. Alpha is equal to sine square minus 1 bracket r1 minus r2 by x. And angle of contact is equal to 180 minus 2 alpha into pi by 80 in radian. Okay, then what is the length of belt? Also given subdivided two types. First one is a length of any open belt drive and length of cross belt drive. Okay, also given a two different types of formulae. L is equal to pi r1 plus r2 plus 2x plus r1 minus r2 rest square r1 minus r2 square by x. That this is formula for length of open belt, and length of cross belt drive is formula is only change the sign plus and minus. L is equal to pi r1 plus r2 plus twice x plus r1 plus r2 raised to r1 plus r2 square by x. This is the formula for length of cross belt drive. Then we discuss the open belt and cross belt parameter. Okay, then today we start our next topic. What is mean by chain drive? Okay, chain drive is the way of transmitting mechanical power from one place to another place. Then it is obtained used to convey power to the vehicle of wheel of vehicle, particularly bicycle and motorcycle. It is also used in a wide variety of machines beside the vehicle. Okay, they are given a simple definition and given an example related like your power to wheel of any vehicle, or particularly by example as a bicycle and motorcycle. Okay, then also second point is chain drive, device widely used for the transmission of power where shaft are separated at the distance greater than that wheel gear are particular. Okay, last time we take an example related over, okay, girni. Okay, then also given diagram here, see they are given a two types of sprocket. This is also called as your chain drive. Okay, your sprocket is a type B sprocket and type C sprockets. Okay, they are a diameter also difference. Okay, C sprocket are large as compared to type B sprocket. Okay, then also power transmit from a small bracket B to large bracket C. Okay, this is the transmission power to the wheel to the vehicle, for example bicycle and motorcycle. Okay, also it is called a positive drive because of the absence of slip, and thus the chain drive is given a constant velocity ratio and some extent. They are used in a bicycle, motorcycle, material handling equipment and textile industry. That is an example related the chain drive. Then different types of chains. Okay, they are given a different types of chains like a hoisting and hauling chains. They also divide subdivided two types: chain with oval links, chain with square link. Then second type is a conveyor chain. Third type is a power transmitter chain. Also power transmitter chain divided sub three types, like first one is block chain, roller chain and slide chain. Okay, we discuss one by one. First, what is the types of chain drive? A chain block.
also as a hand chain host is a mechanism used to lift and lower heavy load using a chain. When the chain is a pull, it is wind around the wheel or begin to the lift item that it is attached to the rope or chain drive. Okay, last lecture we discussed the what is the chain drive function and what is the chain drive or transmit the power from one wheel to another wheel. Okay, then chain host is operated by hand and operated will pull down on one of the chain loops on one side of the chain. This wheel turns a pulley mechanism inside the chain housing. When the pulley turns, it is a lift at the end of the order. Chain usually, okay, this is the only concept related to the chain drive. Okay, we discussed the first our first type host chain and can be classified into two categories. First, overlink chains. Okay, आपण सर्वांनी ह्या टाईपची चेन बघितली असेल. ओके, आपण ह्या टाईपची सर्वांनी चेन बघितली असेल तर ह्या चेनला आपण ओव्हरलिंक चेन म्हणतो. ओके, दॅट इज अ ओव्हरलिंक चेन. इट इज द वन ऑफ द कॉमन टाईप चेन यूज इन होस्ट. इट इज कन्सिडर मेनी ओव्हरलिंक अटॅच. जो राऊंड केलेला आहे चेनचा जो मेटलचा त्याला आपण काय म्हणतो? ओव्हरलिंक. ओके, ओव्हरलिंक. दिस लिंक्स टाईप चेन्स आर ऑल्सो कॉल्ड ॲज अ कॉइल चेन्स. लिंक ऑफ दिस टाईप्स ऑफ चेन्स इज ओव्हल. हाऊ देअर आर द स्क्वेअर लिंक टाईप्स ऑफ चेन्स दॅट आर ऑल्सो कॉल्ड अवेलेबल बट आर द ऑकर्स इझिली टू द लोडिंग. जनरली वी यूज दिस टाईप्स ऑफ चेन इन अ लो स्पीड ओनली. ओके, यस, ह्या टाईपच्या चेन तुम्ही भरपूर ठिकाणी बघितल्या असतील. आपण यूज करतो आपल्या डेली पर्पजमध्ये सुद्धा आपण या टाईपच्या चेन यूज करतो. दिस इज द ओव्हरली चेन. ओके, आणि दिस लिंक्स ऑफ दिस चेन आर ओव्हल शेप. ओके, शोन इन अ फिगर. पॉइंट ऑफ इच लिंक इज वेल्डेड. ओके, सी इयर दिस पॉइंट आर वेल्डेड. सी इयर. ओके, अँड दॅन द रिसिप्टेबल स्प्रॉकेट आर यूज टू द चेन टू रिसीव द लिंक. दी चेन आर यूज फ्रॉम स्लो स्पीड सच एज अ चेन होस्ट. And this type of chain do not kind easily. Okay, तुम्ही सर्वांनी ही चेन बघितली असेल. ओके, आपण डेली लाईफ मध्ये कुठे कुठे या चेनचा यूज करू शकतो. दिस इज द टाइप फर्स्ट टाइप ऑफ ओव्हल लिंक चेन. ओके, तुम्ही बघितलं असेल तुमची बाईक असेल, आपण बाईकला लॉक करण्यासाठी कोणी ह्या चेनचा यूज करतो. जे ॲनिमल असतील, आपण ॲनिमल जर बघितले असेल ते डॉग असेल वगैरे इतर प्राणी असतील त्यांना पण आपण ही चेनचा यूज करतो. ओके, दिस इज द ओव्हरलिंक चेन. नाऊ नेक्स्ट नेक्स्ट इज अ स्टर्ड लिंक चेन और स्क्वेअर लिंक चेन. ओके, द स्टर्ड लिंक चेन यूज टू मिनिमाइज द डिफॉर्मेशन अँड लिंक ऑर टॅकल इझिली. इन दिस टाईप्स ऑफ चेन राऊंड बार ऑर स्टड इज यूज टू फिट इनसाइड द ओव्हर लिंक चेन टू प्रोव्हाइड द मोर स्ट्रेंथ टू द चेन. सिम्पली स्टड लिंक सेम ॲज कम्पेअर टू अवर ओव्हर लिंक. ओनली तुम्ही जर बघितलं फर्स्ट लिंकमध्ये जर बघितलं त्याच्यामध्ये हे ओव्हर लिंक अटॅच केलेली, पण त्याला सेंटरला कोणती स्ट्रेंथ नाही आहे. कारण की जर याला जर जास्त स्पीड किंवा जास्त टेन्शन जर या रिंग या चेनला जर दिलं तर ते ब्रेक होऊ शकते. ओके, बट सी यर स्टड लिंक चेनमध्ये सेंटरला त्याला जॉईंट केलेलं आहे. सेंटरला जॉईंट केल्यामुळे काय होणार आहे, याचे जी हाय अमाऊंट ऑफ लोड असेल हा एक्सटेंड करू शकतो. पण पहिल्या ज्या टाईपमध्ये आपण जर बघितलं हाय एक्सटेन्शन लोड किंवा जास्त स्पीड किंवा स्ट्रेंथ ही चेन. वेट फॉर 2 मिनिट्स.
दिस इज अ डिफरेंस चेन चेन दिस इज यूज फॉर ओनली लो स्ट्रेंथ लो स्पीड एंड दिस इज यूज फॉर हाई स्ट्रेंथ एंड हाय स्पीड. सी तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये सेंटरला आपण जॉईंट केलं याच्यामुळे काय वाढली, या रिंगची स्ट्रेंथ वाढलेली. ओके दिट इज द यूज शिप टू अप अँड डाऊन द अन अँकर ऑफ शिप अँड सम क्रँक हाऊस वेद यूज नीड टू लिफ्ट द व्हेरी हाय अमाऊंट ऑफ लोड. ओके दिस इज द टू टाइप्स ऑफ लिंक्स. ओके देन सेकंड इज अ कन्वेयर लिंक. द चेन कन्वेयर यूज एनी एंडलेस चेन बोथ टू ट्रान्समिट पॉवर अँड टू प्रॉपर मटेरियल थ्रू आउट अ आयदर पुश डायरेक्टली बाय द चेन और बाय अटॅचमेंट टू द चेन. द चेन रन्स ओव्हर स्प्रॉकेट ॲट आयदर एंड ऑफ द थ्रू आउट. ओके दिस इज द कन्वेयर चेन. ओके सी हियर दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ रोलर चेन ऑल्सो कॉल्ड ॲज अ कन्वेयर चेन. सी हियर वन जॉईंट अटॅच टू अनादर जॉईंट. ओके ऑल्सो सी तुम्ही जर कन्वेयर चेनमध्ये जर ही डायग्राम जर बघितली इथे पण एक पॉईंट नेक्स्ट पॉईंटला जॉईंट केलेला आहे. ओके दिस इज द कन्वेयर चेन मीन्स अटॅच टू पुश डायरेक्टली बाय द चेन और अटॅच टू द चेन. दिस इज द नोन ॲज अ कन्वेयर चेन. नाऊ थर्ड टाईप इज द पॉवर ट्रान्समिशन चेन्स आर कॅटेगरीज इन टू थ्री टाईप्स. ओके पॉवर ट्रान्समिशन ऑल्सो डिवाइड इन अ थ्री टाइप्स ब्लॉक चेन रोलर चेन एंड साइलेंट चेन और इन्वर्टेड टू चेन. ओके वी डिस्कस द फर्स्ट ब्लॉक चेन. ओके लास्ट ओके वी डिस्कस टू टाइप्स ऑफ चेन. फर्स्ट फर्स्ट इज अ होस्टिंग चेन. ओके दे आर डिवाइडेड टू कैटेगरी ओवरलिंक चेन देन स्टर्ड लाइक चेन देन सेकंड टाइम इज अ कन्वेयर चेन. ओके कन्वेयर चेन एप्लीकेशन इज यूज फॉर लो स्पीड फॉर एग्रीकल्चर मशीनरीज. द मोशन ऑफ द चेन इज नॉट व्हेरी स्मूथ लाइक अ मोटरसायकल. ओके सी मोटरसायकल म्हणजे आपण जे यूज करतो दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ कन्वेयर चेन. ओके टू ट्रान्समिट द पॉवर फ्रॉम वन टू अनादर. And this is used in a motorcycle and low speed purpose. Conveyor chain are usually made of material like a cast iron material of this chain and sprocket it are shape and space that the chain should be run on to sprocket smoothly with the interference of any teeth. Okay, this is called as a conveyor chain. Now next is a power transmission chain. They are given a different types of power transmission chain. First is a ब्लॉकचेन. द चेन्स आर मेड ऑफ स्टील इन विच द वेअरिंग पार्ट आर हार्ड अँड दे ऑल्सो कॉल्ड मशीन अँड रन्स फॉर द केअरफुली डिझाईन्ड स्प्रॉकेट. दिस इज ऑपरेटेड ॲट मॅक्झिमम स्पीड ऑफ 15 मिनिट पर सेकंड. ओके वॉट इज द ब्लॉक चेन ऑर पॉवर ट्रान्समिशन चेन्स स्पीड इज 15 मीटर पर सेकंद. ओके द चेन्स आर provision for efficient lubrication. This is chain for the efficient lubrication. Then the chain are also called as a driving chain and this is the first type of block chain. This type of chain is used to low speed area and will produce noise to the sudden contact between sprocket and chain. However, this is used in a some लो स्पीड कन्वेअर मशीन. ओके ही ब्लॉक चेन तर तुम्ही बघितली एक सिम्पली ब्लॉक मशीनरी जर काय असतील ते सिम्पली ब्लॉक जॉईंट केलेलं असतं. ओके दिस इज अ यूज इन अ लो स्पीड एरिया अँड ऑल्सो दिस इज द प्रोव्हाइड अ नॉईज ड्यू टू द सडन कॉन्टॅक्ट बिटवीन द स्प्रॉकेट. म्हणजे स्प्रॉकेट जर कॉन्टॅक्ट झाला तर सडनली नॉईज क्रिएट करतं. देन ऑल्सो नोन ॲज अ बूस्ट चेन. दिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ नोन ॲज अ बूस्ट चेन द मेनली यूज फॉर ट्रान्समिशन ऑफ पॉवर ओनली फॉर लो स्पीड. म्हणजे आपण ट्रान्समिशन ऑफ पॉवरसाठी डिफरंट टाईप्स ऑफ चेन यूज करतो पण दिस इज चेन आर यूज फॉर अ लो स्पीड पॉवर ट्रान्समिशन. दे आर यूज टू कन्वेयर चेन इन प्लेस ऑफ अ मॅनेबल कन्वेयर चेन. ओके दिस इज कॉल्ड एज युअर ब्लॉक चेन. नाऊ सेकंड इज अ रोलर चेन. दिस इज ॲज सिमिलर टू द युअर चेन स्प्रॉकेट. ओके चेन स्प्रॉकेट रोलर चेन. द रोलर चेन सी
दिस इज योर रोलर चेन यूज इन अ बाइसिकल और मोटरसाइकिल. सी हियर. नाउ व्हाट इज अ रोलर चेन? दे दिस टाइप्स ऑफ चेन आर इज अ कंस्ट्रक्शन बाय अ बुश, इनर लिंक, पिन, आउटर प्लेट, इनर प्लेट एंड रोलर. या टाइपच्या चेन कुठे कुठे यूज केल्या जातात? पर बुश, इनर लिंक असतील, त्याच्या पिन असतील, कंस्ट्रक्टर कोणकोणते पॉईंट असतात त्याचे, बुश, इनर लिंक, अ पिन, आउटर प्लेट असतील, इनर प्लेट अँड रोलर. तुमचे रोलर असतील तिथे रोलर ओपन, स्प्रॉकेट असतील, फॉर एक्झाम्पल स्प्रॉकेट, दे आर यूज द रोलर चेन. ओके. ऑल्सो रोलर चेन इज द बुशिंग अ फिक्स टू द इनर लिंक बिटवीन द आउटर. दिस इज स्लाइडिंग मोशन बिटवीन पिन एंड बुशिंग द लो रोलर मेड ऑफ द हार्डर मटेरियल. ओके. दिस चेन रिक्वायर्ड लेस लुब्रिकेशन. जर जर तुम्ही चेन बघितली ती लेस लुब्रिकेशन. सपोज आपल्या बाईकमध्ये जर आपण रोलर चेन यूज करतो तर बाईकमध्ये आपण डेली मेंटेनन्स करत असतो. आपले कूलंट आपण स्प्रे यूज करतो किंवा ऑइल यूज करतो फॉर द लुब्रिकेशन फॉर चेन रोलर चेन. तर आपण बाईकमध्ये जर चेनला जर लुब्रिकेशन केलं नाही, स्प्रे केला किंवा लुब्रिकेशन केलं पण नाही, आपण जर चेनला लुब्रिकेशन 3 ते 4 महिने लुब्रिकेशन केलं नाही तरी त्याच्यामध्ये काही डॅमेज येत नाही. पण एक पिरियड असतो 4, 5 मंथ टू 6 मंथ, जर तुमची जी मोटरसायकल असते त्याचं वर्किंग जास्त असेल किंवा डस्ट त्या रोलर चेनवर जर जमा होत असेल तर तुमच्या चेनचं काय होतं, जे तुमचं चेन चेन सॉकेट असतं ते चेन सॉकेट पूर्णपणे खराब होतं. सपोज काय होतं, लुब्रिकेशन केलं नाही, सपोज चेनवर जर लुब्रिकेशन नाही केलं तरी तुमची बाईक 7 ते 7 महिने तुमची बाईकचं चालू शकते, काहीच चेन सॉकेटला प्रॉब्लेम येत नाही. बट पण कधी कधी तुम्ही जर बघितलं चेन सॉकेटचा नॉईज क्रिएट होतो, हे कशामुळे होतो, जेव्हा तुम्ही 5 ते 6 महिने किंवा तुमचं वर्किंग जास्त असेल मोटरसायकलचं तेव्हा त्याच्यामध्ये डस्ट जमा होते आणि तुमचे जे नोट्स असतात जॉईंट असतात ते रोलर चेनचे त्याची लेंथ ही एक्झर होऊन जाते, हे वाढते ही लेंथ. आणि वाढल्यामुळे आपण काय करतो की जे आपण फिटर असेल त्यांच्याकडे जाऊन आपण काय करतो चेन टाईट करतो. पण केव्हा केव्हा काय होतं, चेन पूर्णपणे टाईट करायला त्याला नसतं. तुम्ही जर स्पोर्ट बाईक बस बघितल्या तर त्याला ते फिट करता येत नाही, मग तेव्हा आपल्याला काय करावं लागतं, चेन सॉकेट हे चेंज करावं लागतं. ओके. म्हणजे आपण जर टायमिंगवर जर लुब्रिकेशन केलं नाही फॉर यूज ऑफ स्प्रे ऑर ऑइल, ऑइल असेल किंवा स्प्रे पण आलेले, तर आपण वेळेवर जर लुब्रिकेशन केलं नाही मोटरसायकलचं तर तुमचं चेन सॉकेट प्लस रोलर चेन ही तुमची डॅमेज होऊ शकते. दॅट इज द पर्पज फॉर द लुब्रिकेशन. देन द चेन रिक्वायर्ड लेस लुब्रिकेशन. ओके. लेस लुब्रिकेशन लागतं म्हणजे असं पण नाही का डेली त्याला ऑइल वगैरे किंवा स्प्रे लुब्रिकेशन रोज डेली एवरी डे करावं लागेल. ओके. तुम्ही वीकली मंथली जरी केलं तरी फॉर सफिशियंट फॉर द रोलर चेन. देन द रोलर देन द इन्क्रीज द वेअर ऑफ द सरफेस ऑफ द रोलर ऑफ द स्प्रॉकेट फील. ओके. दिस इज युअर रोलर चेन. जनरली इट इज मेड ऑफ स्टील. इट इज अ साउंडलेस अँड वेअरलेस ॲज कम्पेअर टू ब्लॉक चेन. ओके. दिस इज द वेअरलेस अँड साउंडलेस ॲज कम्पेअर टू युअर ब्लॉक चेन. नाऊ अँड यूज एनी सरकमटरन्स अँड दिस इज टाईप ऑफ चेन आर अ गिव मच सर्व्हिस एरिया इफ प्रॉपर लुब्रिकेशन इज मेंटेन. ओके. दिस इज अ फॉर द लेस मीन्स अ लेस लुब्रिकेशन. नाऊ थर्ड टाइप्स ऑफ पॉवर ट्रांसमिशन इज अ साइलेंट चेन और इन्वर्टेड टूथ चेन. ओके. द ऑपरेशन ऑफ दिस टाइप ऑफ चेन इज क्वाइट साइलेंट एंड कैन बी यूज इन हाई स्पीड ऑफ ट्रांसमिशन. ओके. दिस इज यूज फॉर अ हाई स्पीड ट्रांसमिशन एंड चेन डज नॉट हैव एनी रोलर. इट इज एक्चुअली शेप दैट over the sprocket. However, lubrication is any important factor for this type of chain, otherwise it is a wear and tear out them. Then fourth point is a silent chain is a essential and assemble of gear racks each with the two teeth and from the closed chain. Also the link are pin connected flat steel plate with the straight teeth and the silent chain are quieter than the roller chain. Okay, see the figure of silent chain. Okay, this is your silent chain. This is not given any types of rollers, or this is depend on only shape. Okay, this is your
दिस इज योर साइलेंट टाइप्स ऑफ चेन. इट इज डिफाइंड एज द एंगुलर वेलोसिटी ऑफ ड्रिवन टू द एंगुलर वेलोसिटी ऑफ ड्रिवन स्प्रॉकेट. ओके, ओनली सेम कंडीशन फॉर रिलेटेड टू फैक्टर्स योर एंगुलर वेलोसिटी ऑफ ड्रिवन ऑल्सो सेम आर योर ड्राइवर ऑल्सो एंगुलर वेलोसिटी आर सेम देन चेन इज राउंड द स्प्रॉकेट इन द फॉर्म ऑफ पिच पॉलीगन. ओके, दिस इज योर थर्ड टाइप्स ऑफ चेन. ओके, वी टेक अ देन दिस इज अ कंप्लीट द चेन साइलेंट चेन एंड इन्वर्टेड क्रूड चेन. ओके, वी कवर द डिफरेंट टाइप्स ऑफ चेन. फर्स्ट वी कवर होस्टिंग होस्टिंग चेन, देन डिफरेंट टाइप्स ऑफ टू ओवर लिंक्स एंड चेन्स, नंतर स्टर्डलिंग चेन्स, देन कन्वेयर चेन्स. ऑल्सो पावर ट्रांसमिशन चेन्स आर कैटेगरी इन टू थ्री टाइप्स लाइक ब्लॉक चेन, रोलर चेन एंड साइलेंट चेन. फर्स्ट वन इज अ दिस इज योर ब्लॉक चेन, दिस इज योर रोलर चेन ऑल्सो बी टेकन एप्लीकेशन एंड देयर यूज. देन लास्ट वन इज अ साइलेंट चेन और इन्वर्टेड टूथ चेन, दिस इज योर इन्वर्टेड टूथ चेन. ओके, नाउ नेक्स्ट पॉइंट इज अ वॉट इज द एडवांटेज ऑफ चेन ड्राइव. ओके, दे गिवन अस लो मेंटेनेंस. ओके, चेन ड्राइव मेंटेनेंस इज वेरी लो एज कंपेयर टू यूअर बेल्ट और गियर ड्राइव. ओके, देन ग्रेटर इफिशियंसी अप टू 97%, स्लीपिंग इज निग्लिजिबल, चेन ड्राइव कैन बी ऑपरेट इन वेट कंडीशन टू, इट इज कैन बी विथस्टैंड एब्रेसिव कंडीशन, द चेन ड्राइव इज ईजी टू इंस्टॉल, इनिशियल टेंशन इज नॉट रिक्वायर्ड इन चेन ड्राइव. ओके, इनिशियल टेंशन इज नॉट रिक्वायर्ड इन दिस चेन ड्राइव बट रिक्वायर्ड इन अ बेल्ट और गियर ड्राइव. इवन इन फायर हजार्ड डज नॉट फेस एनी बैड प्रॉब्लम्स. ओके, मल्टीपल सोपे सिंपल दिलेलं आहे. सोपं गिअर बॉक्समध्ये बघितलं तुम्ही तर त्याच्यामध्ये पण एक प्रकारचं बघू शकतो, फायर होऊ शकतं गिअर ड्राईव्हमध्ये किंवा बेल्ट ड्राईव्हमध्ये पण होऊ शकतं. पण तुम्ही चेन सॉकेटमध्ये जर बघितलं किती जास्त प्रमाणात जर फ्रिक्शन झालं तर फायर होऊ शकत नाही. दॅट इज अ पर्पज फॉर द रिलेटेड ॲज अ चेन ड्राईव्ह. मल्टिपल हाफ्ट कॅन बी ड्रिवन फ्रॉम अ सिंगल चेन ड्राईव्ह अँड चेन ड्राईव्ह रिक्वायर्ड लेस स्पेस अँड इट इज अ मोर कॉम्पॅक्ट दॅन ॲज कम्पेअर टू बेल्ट ड्राईव्ह. ओके, दिस इज द डिफरंट वाईज टाईप्स ऑफ ॲडव्हान्टेज आर गिवन. फर्स्ट सिम्पली लो मेंटेनन्स, ग्रेटर इफिशियन्सी, सिम्पली पॉइंट आर गिवन, इजी टू इन्स्टॉल, ॲब्रेसिव कंडिशन, नो नॉट फेस एनी बॅड प्रॉब्लेम्स. ओके, दिस इज द ॲडव्हान्टेजेस. देन वॉट इज द डिसअडवांटेज ऑफ चेन ड्राईव्ह? द मेजर डिसअडवांटेज आर हिअर, इट इज द रिक्वायर्ड मोर अँड फ्रिक्वंट लुब्रिकेशन, अदरवाईज रस्ट प्रॉब्लेम कम्स. ओके, आपण बघितलं की आपण टायमिंगवर जर त्याला लुब्रिकेशन जर केलं नाही, चेन्स टायमिंग लुब्रिकेशन केलं नाही, दॅन चेन सॉकेट किंवा रोलर चेन तुमच्या जर डस्ट वगैरे जर जमा झाली किंवा ते सपोज आपण जर बघितलं रेनी सीझनमध्ये जर बघितलं ते जर ऑइली होत असलं, म्हणजे वॉटर जर त्याच्यावर कंटिन्युअसली वॉटर असेल किंवा कंटिन्युअसली डस्ट होत असेल तर त्याला त्याच्यावर करोजन पण होऊ शकतं, गंज किंवा तुमच्या डस्टमुळे पण त्याच्यावर गंज येऊ शकतो. दॅट इज अ पर्पज फॉर द लुब्रिकेशन अँड दिस टाईप्स ऑफ चेन ड्राईव्ह वी यूज द लुब्रिकेशन इन, इट कॅन बी यूज वेअर देर इज अ रिक्वायरमेंट ऑफ स्लीप. वी कॅन नॉट कीप चेन ड्राईव्ह इन ओपन, इट्स नीड हाऊसिंग अँड कन्वर्ट, इट इज नॉट टू बी फॉर द प्रिसाईज मोशन रिक्वायरमेंट, इज इज नॉ नॉइझी, देर इज द प्रॉब्लेम ऑफ व्हायब्रेशन टू. ओके, सिम्पली पॉईंट दिलेला आहे, जर तुम्ही वेळेवर जर लुब्रिकेशन मेंटेनन्स केला नाही चेन ड्राईव्हचं तर त्याच्यामध्ये नॉईज क्रिएशन जास्त होऊ शकतं, कारण की तुमचं चेन सॉकेट खराब झालं तर नॉईज क्रिएट करतं. ओके, दॅट इज द आर पॉईंट गिवन फॉर द नॉईज प्रॉब्लेम ऑफ द व्हायब्रेशन टू. द इन्स्टॉलेशन ऑर इनिशियल कॉस्ट इज मोर अँड वेलोसिटी फ्लक्च्युएशन इज मोर, दिस इज द डिसअडव्हान्टेज ऑफ द चेन ड्राईव्ह. नाऊ नेक्स्ट इज द ॲप्लिकेशन ऑफ चेन ड्राईव्ह. ॲप्लिकेशन फर्स्ट इज आपण चेन ड्राईव्हचा यूज कुठे कुठे करू शकतो. फर्स्ट पॉईंट इज ट्रान्सपोर्टेशन मशिनरीज, टेक ट्रान्सपोर्टेशन इंडस्ट्रीज, ॲग्रिकल्चर मशिनरीज, मटेरियल हँडलिंग इक्विपमेंट, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन,
Chain drive used for the transmission of power. It is used for the lifting loads and also used to the carry material. This is also used in a woodworking machinery. Okay, तुम्ही ट्रान्सपोर्टेशन मशीन इंडस्ट्री बघितली असेल तिथे चेन ड्राईव्ह यूज केला जातो. तुम्ही जर तुम्ही जर समुद्रकिनारी जर बघितलं असेल, सपोज जे आपण मटेरियल जहाजात पाठवतो तिथं मोठमोठे क्रेन्स असतात, त्या क्रेन्सला चेन ड्राईव्ह यूज केलेला असतो फॉर लिफ्टिंग द मटेरियल. देन ॲग्रिकल्चर मशिनरी असतील, तुम्ही बघितलं असतं ट्रॅक्टर सीड ब्लोअर असतील. देन मटेरियल हँडलिंग इक्विपमेंट, सपोज तुम्ही कंपनीत बघितलं असेल एक मटेरियल जर त्याला शिफ्ट करायचं असेल, म्हणजे आपल्याला त्याला वेट असेल ते शिफ्ट करायचं, तिथं पण आपण चेन ड्राईव्ह यूज करतो. ओके, देन बिल्डिंग कन्स्ट्रक्शनला सुद्धा आपण जर बघितलं, बिल्डिंगचं जर वर्किंग चालू असेल, तुम्ही जर बघितलं त्यांनी एक त्यांना बेस बनवलं असतं, एक ट्रॉली बनवली असती, म्हणजे तुमचं जे मटेरियल असतं, तुमचं ब्रिक्स असतील, सिमेंट असेल, ते तुम्हाला फर्स्ट फ्लोरवरून जर फोर्थ फ्लोरवर तुम्हाला जर ट्रान्सफर करायचं असेल, त्याला एक बेल्ट चेन ड्राईव्ह आणि बेल्ट ड्राईव्हचं एक मेकॅनिझम यूज केला, दॅट द यूज फॉर द हँड मटेरियल हँडलिंग. चेन ड्राईव्ह यूज फॉर द ट्रान्समिशन ऑफ पॉवर. चेन ड्राईव्हचा यूज फक्त पॉवर ट्रान्समिशनसाठी केला जातो. इट इज यूज फॉर लिफ्टिंग लोड अँड ऑल्सो यूज टू कॅरी मटेरियल. ओके, ऑल्सो सेम पॉईंट ॲज कम्पेअर टू बिल्डिंग कन्स्ट्रक्शन अँड ट्रान्सपोर्टेशन इंडस्ट्री. दिस इज ऑल्सो यूज टू वूड वर्किंग मशिनरी. तुम्ही वूड वर्किंग जर कटिंग मशिनरी जर बघितलं, प्लाय कटिंग मशिनरी, तर ऑल्सो वीज इन अ चेन ड्राईव्ह टाईप्स ऑफ मेकॅनिझम. ओके, दिस इज द ॲप्लिकेशन ऑफ चेन ड्राईव्ह. ओके ओके, वी कम्प्लीट द चेन ड्राईव्ह टॉपिक्स. ओके, वी डिस्कस द डिफरंट टाईप्स ऑफ ड्राईव्स, लाईक युअर हाऊसिंग होस्टिंग चेन्स, देन चेन विथ ओव्हर लिंक, चेन विथ अ स्क्वेअर लिंक, कन्व्हेअर चेन, पॉवर ट्रान्समिशन चेन, ब्लॉक चेन, रोलर चेन, देन स्लायलेट चेन. देन वी डिस्कस द दिस ॲडव्हान्टेजेस, डिसॲडव्हान्टेजेस अँड ॲप्लिकेशन ऑफ द चेन. ओके, नाऊ आवर नेक्स्ट पॉईंट इज द वॉट आर द ॲडव्हान्टेज ऑफ चेन ड्राईव्ह. ऑल्सो गिवन लो मेंटेनन्स, ग्रेटर इफिशियन्सी, स्लिपिंग निग्लिजिबल, वेट कंडिशन, देन द एब्रेसिव कंडिशन. नाऊ आवर नेक्स्ट पॉईंट इज अ स्प्रॉकेट. ओके, यू नो दॅट द वॉट इज द स्प्रॉकेट. सी हियर फिगर शोन ॲज द टू टाईप्स ऑफ स्प्रॉकेट, टाईप्स बी स्प्रॉकेट्स, टाईप सी स्प्रॉकेट, अँड दिस इज द अटॅच टू द रोलर चेन. ओके, दिस इज लार्ज स्प्रॉकेट टाईप्स अँड दिस इज द स्मॉल स्प्रॉकेट. द स्प्रॉकेट व्हील ऑर चेन व्हील इज द व्हील चेन व्हील इज द प्रोफाइल व्हील विथ द टीट ऑर कॉक्स, द मेश विथ द चेन ट्रॅक्स ऑर परफॉर्मिंग द मटेरियल. द नेम स्प्रॉकेट अप्लाय जनरली टू द एन व्हील्स अपॉन विच रेडियल प्रोजेक्शन ऍज द चेंज पासिंग ओवर इट. ओके सिक्स, ओके सिम्पली से स्प्रॉकेट मीन्स स्प्रॉकेट इज अ ट्रान्समि ऑल्सो यूज अ फॉर द ट्रान्समिशन पॉवर. युअर रोलर चेन ट्रान्समिट द पॉवर फ्रॉम लो व्हील टू लार्ज व्हील. Means your chains used for the power transmission from B sprocket to C sprocket. Okay, तुम्ही जर बघितला आपण रोलर चेन्स यूज कशासाठी करतो, पॉवर ट्रान्समिशन करण्यासाठी, फ्रॉम वन स्प्रॉकेट टू अनदर स्प्रॉकेट. बट स्प्रॉकेटचा यूज कशासाठी असतो, तुमची जी पॉवर ट्रान्समिशन करायची असेल आपल्याला, फॉर यूज फॉर द चेन ड्राईव्ह, तर जे स्प्रॉकेट असतात त्या स्प्रॉकेटला टीथ दिलेले आहे. बघा इथं टीथ दिलेले, स्मॉल पण स्प्रॉकेटला दिले आणि लार्ज पण स्प्रॉकेटला ते टीथ दिलेले. ते टीट आणि जे तुमचं रोलर चेनचे टीथ असतात त्याच्यामध्ये पूर्णपणे हे ग्रीप असतं, त्या ग्रीप थ्रू तुमची पॉवर पूर्ण स्मॉल स्प्रॉकेट टू लार्ज स्प्रॉकेट ट्रान्समिट केली जाते. ओके, दिस इज युअर स्प्रॉकेट. देन द टाईप्स बी स्प्रॉकेट, द लेंथ थ्रू आउट बोर्स मीन्स LTB, लेंथ Throughout bolt is from up outside edge of the hub to the outside edge on the opposite side of the plate. Then type A is the simply the thickness of plate throughout the bore, and this information determine the length of the rotation shaft. Okay, they are given two types of sprocket. One sprocket is small and another is either large. Okay, then the substituting a larger front or smaller rear sprocket lower the ratio. What also given the two types of sprocket also given a some ratio for the power transmission. Suppose tumhala jar power transmission karayche asel tar small sprocket and large sprocket madhe
काही रेशो दिलेला असतो, तो रेशो आपल्याला मॅच करावा लागतो आणि त्या रेशो थ्रूच तुमची पॉवर ट्रान्समिट. सपोज फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर ही चेन, रोलर चेन जर आपण टाईट केली नाही, लूज ठेवली, तर नॉईज पण क्रिएट होणार आणि तुमचं जे स्पीड असेल पॉवर ट्रान्समिट स्पीड हे पण कमी होणार. ओके, त्यासाठी काय इम्पॉर्टंट असतं, त्याचा रेशो इम्पॉर्टंट असतो. म्हणजे स्मॉल टाईप्स ऑफ बी स्प्रॉकेट अँड टाईप्स ऑफ सी स्प्रॉकेट रेशो इज व्हेरी इम्पॉर्टंट टू द फॉर पॉवर ट्रान्समिशन यूज. ओके, नाउ आवर फर्स्ट टाईप ऑफ स्प्रॉकेट इज अ सिंगल स्प्रॉकेट टाईप. दिस इज युअर सिंगल सिंगल सिंपली सिंगल स्प्रॉकेट मीन्स सी इयर. इथे बघा, एक वन साईडला टीथ दिलेले आहे, वन साईडला टीथ दिलेले म्हणजे सिंगल टीथ दिलेले एका साईडला, दॅट इज युअर सिंगल टाईप्स ऑफ स्प्रॉकेट यूज इन अ पॉवर यूज इन अ बायसिकल, मोटरसायकल, कार्स, ट्रक्स, व्हेकल्स अँड अदर मशनरी आयदर टू ट्रान्समिट द रोटरी मोशन बिटवीन टू शाफ्ट वेअर द गिअर आर अनसुटेबल ऑर टू इम्पार्ट लिनियर मोशन टू ट्रॅक्स ऑर टॅप. आपण कुठे कुठे सिंगल टाईप्स ऑफ स्प्रॉकेट यूज करू शकतो, सिम्पली से बायसिकल, मोटरसायकल्स, कार्स ऑर व्हेकल ऑर एनी अदर मशनरी रिलेटेड टू द ट्रान्समिट द पॉवर. आपण जिथे पॉवर ट्रान्समिट करायची असेल तिथे आपण सिंगल्स टाईप्स ऑफ स्प्रॉकेट यूज करतो. ओके, दिस इज द पर्पज ऑफ द सिंगल स्प्रॉकेट टाईप. नाउ डबल स्प्रॉकेट टाईप. ओके, डबल स्प्रॉकेट टाईप दिले. तुम्ही जर बघितलं, फर्स्ट जर बघितलं, दिस इज अ सिंगल स्प्रॉकेट. सिंगल स्प्रॉकेट म्हणजे काय, वन साईडला टीथ दिलेले म्हणजे फक्त वन साईडनं पॉवर ट्रान्समिट होणार आहे, तो झाला सिंगल टीथ. आणि इथे जर बघितलं, इथं डबल स्प्रॉकेट दिलेले म्हणजे टू वे पॉवर ट्रान्समिशन सिस्टीम असणार आहे. म्हणजे इथे जी वन साईड दिलेली आहे इथं पण आपण चेन्स आपलं जे असेल ना रोलर चेन असेल ते इथे आपण अटॅच करून या साईडने पण पॉवर ट्रान्समिट करू शकतो आणि डबल चेनला या साईडने पण आपण चेन रोलर चेन अटॅच करून डबल पॉवर ट्रान्समिट करू शकतो. ओके, मीन्स दिस इज यूज फॉर अ हाय ट्रान्समिशन पॉवर और दिस इज यूज फॉर अ लो ट्रान्समिशन पॉवर. नाउ नेक्स्ट, स्प्लिट टॅपर बुशिंग. द स्प्लिट टॅपर बुशिंग इज द फ्लेंज बुशिंग. स्प्लिट टॅपर बुशिंग आर युटिलाइज ऑन द स्लीव पुली स्प्रॉकेट अँड गिअर बेल्ट्स पुली. द स्पीड टॅपर बुशिंग. ओके, तुम्ही जरी बघितलं स्पीड टॅपर बुशिंग इथे कुठे यूज करू जातो, आपण जर बघितलं आपण काही जे मशीनरी असेल मशीनरीमध्ये फोर व्हील ड्राईव्हमध्ये तुम्ही जर कधी जॉईंट्स बघितले असेल त्या जॉईंटमध्ये आपण स्प्लिट टॅपर बुशिंग यूज करतो. ओके, मीन्स एक्सटर्नल की, हायर टॉर्क कॅपॅसिटी, अलाइन्स बोल्ट होल्स अँड इम्प्रूव्हिंग क्लॅम्पिंग. आपण कुठे कुठे यूज करू शकतो, तुम्ही जरी बटल बघितलेले असतील, एक्सटर्नल की हायर टॉर्क कॅपॅसिटीसाठी अलाइन बोल्ट होल्स अँड द इम्प्रूव्हिंग क्लॅम्पिंग फॉर द यूज ऑफ दिस स्प्लिट टॅपर बुशिंग. आयडली लोअरिंग ऑन हँड रिक्वायरमेंट अँड अलवाइज द चेंज इन शाफ्ट इन अ नेसेसरी. ओके, दिस इज द स्प्लिट टॅपर बुशिंग. देन आवर फोर्थ टाईप इज अ क्यू बुश स्प्रॉकेट टाईप्स. ओके, तुम्ही जरी बघितले दिस इज द क्यू बुश स्प्रॉकेट टाईप. दिस इज यूज फॉर द रिवर्स माउंटिंग पॉसिबल. ओके, नाऊ नेक्स्ट इज अ टॅपर बोर बुश स्प्रॉकेट टाईप्स. दिस इज द सेम ॲज कम्पेअर टू दिस टॅपर बोर बुश स्प्रॉकेट सेम ॲज कम्पेअर टू युअर सिंगल स्प्रॉकेट टाईप. सी इयर, तुम्ही सिंगल स्प्रॉकेट टाईप मीन्स बघितलं वन साईड टीट दिलेली आहे आणि वन साईड स्मूथ पार्ट दिला आहे. बट जर तुम्ही टॅपर बोर बुशमध्ये जर बघितलं वन साईड टीत दिलेले आहे. ओके, बट सी इयर इथे तीन पार्टला तुमचं बोल्ट होल दिलेले. ओके, फॉर द टायटिंग द पर्पज फॉर पॉवर ट्रान्समिशन. ओके, दिस इज द युअर टॅपर बोर बुश स्प्रॉकेट फॉर द प्लुश फिट लेस स्पेस ऑन शार्प नो प्रोविजन फ्लॅग्स. ओके, दिस इज युअर डिफरंट टाईप्स ऑफ
sprocket types. We discuss on first our single sprocket. This is your double sprocket. This is the split taper bushing. Then cube bush sprocket types. Then the taper bore bush sprocket type. Now, what is the application? What are the use and what are the using these types of sprocket in any industries, any machineries? Okay. So what is the application? Sprockets are used in bicycles, motorcycles, cars, vehicle, other than machinery, either to transmit the rotary motion between two sharp gears or impart linear motion to track. Okay, simply what is the application? Used in bicycle, motorcycle, cars, vehicle, other machinery for transmitting rotary motion. Now next is the material handling. We discuss on this, what is the material handling, like your building construction or industrial machinery. Harvester, this is also used in a harvester. Also paper industry are used in a sprocket types of drive. Then agriculture sector for use the different types of sprocket. Okay, this is the your application: material handling, harvester, paper industry and agriculture. What is the next is the what is the necessity of lubrication? Next topic we discuss on last two topics. First is the chain drive, then next is the sprocket. Now third is the or third topic is the method of lubrication. Okay, what is the lubrication? Lubrication is a process which aim at reducing friction between two moving pieces when two surfaces come in contact with another. Fluid must be injected to the separate them. The word is the greasing apply when the greasing is used to लुब्रिकेट. सिंपली से लुब्रिकेशन, मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं की जो चेन ड्राईव्ह असतो आपला, चेन ड्राईव्ह असतो किंवा गिअर ड्राईव्ह असेल, त्याच्यामध्ये आपण लुब्रिकेशन का यूज करतो? फॉर प्रॉपर मेंटेनन्स असेल, किंवा जो पण आपला ड्राईव्ह असेल त्या ड्राईव्हची लाईफ ही इन्क्रीज झाली पाहिजे, त्यासाठी आपण लुब्रिकेशन करतो. सिंपली आपली मोटरसायकल असेल किंवा सायकल असेल, आपण डेली त्याची ग्रीसिंग करतो, त्यामुळे काय होतं, टू यूज फॉर द स्मूथली पॉवर ट्रान्समिशन फ्रॉम वन पार्ट टू अनदर. स्मूथली पॉवर ट्रान्समिशन होते, त्याच्यानंतर मेंटेनन्स त्याचा प्रॉपर असतो, नॉईज कोणताही क्रिएट होत नाही. दॅट इज द पर्पज ऑफ द लुब्रिकेशन. देर आर द थ्री मेथड ऑफ लुब्रिकेशन LM सिस्टीम्स. ओके, लुब्रिकेशन मेथड्स: मॅन्युअल ग्रीसिंग यूज इन अ ग्रीस गन ऑर मॅन्युअल पंप. तुम्ही जर बघितलं असेल की आपण ग्रीसिंग करायला पंप यूज केले असते, तुम्ही जसं GCB बघितले किंवा पिकअप्स बघितला, त्यासाठी आपण पंप यूज करतो फॉर द मॅन्युअल पंप फॉर युझिंग द ग्रीसिंग ऑफ एनी व्हेकल. दॅन फोर्स ग्रीसिंग विथ द ऑटोमॅटिक पंप. काही ऑटोमॅटिक पंप्स असतात, ते डायरेक्टली ग्रीसिंग करतात फॉर द इन अ सर्व्हिस स्टेशन. अँड ऑइल पाथ लुब्रिकेशन: टू अचीव द इफिशियंट लुब्रिकेशन इट इज नेसेसरी टू माउंट इन ग्रीस निप्पल ऑर द पब्लिकिंग फीचर फॉर अकॉर्डिंग टू द माउंटिंग ओरिएंटेशन. ओके, नेक्स्ट दिस इज युअर मेथड ऑफ लुब्रिकेशन. Okay, they are given a different types of, like your manual pump, force greasing with the automatic pump, and third one is a oil. Okay, this is your the lubrication. And also lubrication is a knowledge of the different aspect of lubricating methods and nature of lubrication is the chain designer. And also the different types of purpose for lubrications, like the resist wear of the pin bushing joint, impact loads, then the minimize noise, vibration and shocks, push away pour material, lubricant chain sprocket contact surface, prevent rust or corrosion. Okay, this is the purpose of lubrication. Okay, now next lecture we discuss on the different types of lubrication methods, your oil steam lubrication and bath or disc lubrication.